स्क्रीन दिसत आहे? हॅलो हॅलो हॅलो. Yes, sir. स्क्रीन दिसत आहे ना? हो सर. आपण क्लासिफिकेशन पाहत होतो मॉलिक्यूलचं. सो दिस इज द सिमेट्रिक टॉप मॉलिक्यूल इथपर्यंत आलो होतो आपण. नाव इफ वी रोट वी हॅव अज्युम दॅट along x-axis the moment of inertia is ia, along y-axis the moment of inertia is ib, and along z-axis the moment of inertia is ic. ठीक आहे, we have assumed this ib आणि along z-axis moment of inertia is ic. ओके. आता हा जर मॉलिक्यूल आपण घेतला आहे, कोणता एक्झाम्पल घेतला आपण? सिमेट्रिक टॉपचा एक्झाम्पल घेतला आहे, दॅट इज मिथिल फ्लोराइड. मिथिल फ्लोराइड हे एक्झाम्पल घेतलं आपण. अलॉंग आता प्रिन्सिपल ऍक्सिस हे पकडू, प्रिन्सिपल ऍक्सिस आय म्हणजे एक्स ऍक्सिसला पकडलं समजा आपण. सो दिस इज आय ए. समजा या मॉलिक्यूलला अलॉंग दिस ऍक्सिस समजा आपण याला रोटेट केलं, अलॉंग दिस ऍक्सिस समजा या मॉलिक्यूलला रोटेट केलं आपण, तर सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी याची सी आणि एफच्या कुठेतरी मध्ये असेल, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी इतक्यात कुठेतरी असेल याची. तर याला जर आपण अलॉंग दिस ऍक्सिस दॅट इज अलॉंग एक्स ऍक्सिस जर याला रोटेट केलं, तर काय रोटेट होईल? हा एच रोटेट होईल, हा एच रोटेट होईल, बरोबर आहे. हे एच रोटेट होईल फक्त, आणि हा पण एच रोटेट होईल, कारण हा टेट्रायडल मॉलिक्यूल एचचं रोटेशन होईल. ठीक आहे, म्हणून याची जी व्हॅल्यू आहे आय ए ची व्हॅल्यू, इट विल नॉट बी झिरो. ओके, आय ची व्हॅल्यू इज नॉट इक्वल टू झिरो. ओके, पण बट स्टील आय ची व्हॅल्यू हे कमी राहील. ओके. नाउ इफ वी रोटेट दिस मॉलिक्यूल अलॉंग वाय ऍक्सिस, हा वाय ऍक्सिस आहे, याच्या अक्रॉस मोमेंट ऑफ इनर्शिया किती आहे? आय बी. ओके, फॉर वाय ऍक्सिस वी हॅव कन्सिडर्ड द मोमेंट ऑफ इनर्शिया ॲज आय बी. नाउ इफ वी रोटेट दिस मॉलिक्यूल अलॉंग वाय ऍक्सिस, या ऍक्सिसच्या भोवती जर आपण या मॉलिक्यूलला फिरवलं, तर देअर इज अ रोटेशन ऑफ एफ ऑल्सो. एफचं पण रोटेशन होईल आणि हे हायड्रोजन पण फिरेल. ओके, हा सगळा मॉलिक्यूल पूर्ण फिरेल, एफ सुद्धा फिरेल. या ऍक्सिसने रोटेशन केलं होतं तेव्हा एफ आणि सी फिक्स ठेवला होता, फिक्स झाला होता, कारण अलॉंग द ऍक्सिस आहे म्हणून. पण आपण समजा वाय ऍक्सिसला जर या मॉलिक्यूलला फिरवलं, तर हे सगळे ॲटम्स मूव्ह होतील. ओके, देअरफॉर आय बी ची व्हॅल्यू जी आहे, इट इज ग्रेटर दॅन आय ए. बरोबर आहे, आय ए च्या व्हॅल्यूपेक्षा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट वाय ऍक्सिस इज मोर. ओके, why? Because it will require a more energy or more force to rotate this molecule, because all the atoms are rotating in this case. Okay, similarly if we rotate this molecule along z axis म्हणजे आता या पेपरच्या इथून परपेंडिक्युलर टू दिस ऍक्सिस, झेड ऍक्सिसला जर याला फिरवलं आपण त्या मॉलिक्यूलला, then also all the atoms of this molecule are rotating or moving. Therefore, ठीक आहे, आय बी ची व्हॅल्यू आणि आय सी ची व्हॅल्यू म्हणजे दोन्हीसाठी आपल्याला सारखाच फोर्स लागेल, सारखीच ताकद लागेल. कारण काय, हे सगळे ऍटम्स जे आहेत, चारही ऍटम्स या केसमध्ये फिरून राहिले. ओके, रोटेट होऊन राहिले. देअरफॉर आय बी इज इक्वल टू आय सी, आय बी इज इक्वल टू आय सी. ओके, पण आय ए जेव्हा आपण काढला होता, म्हणजे अलॉंग एक्स ऍक्सिस जेव्हा या मॉलिक्यूलला रोटेट केलं होतं, तेव्हा कोणते ऍटम्स मूव्ह झाले? फक्त हायड्रोजन्स. आणि हायड्रोजन ॲटमचं ॲटॉमिक वेट कमी असल्यामुळे आपल्याला काही जास्त एनर्जी लागली नाही. ओके, हायड्रोजन ॲटम जे आहे ते स्मॉल ॲटम्स आहे आणि त्याच्यामुळे हे रोटेट करताना आपल्याला काही जास्त एनर्जी लागली नाही. देअरफॉर आय ए, बट काही ना काही एनर्जी लागली. देअरफॉर आय ए इज नॉट इक्वल टू झिरो, बट इट इज लेस दॅन आय सी अँड आय बी. ओके, म्हणजे आय सी अँड आय बी इज ग्रेटर दॅन आय ए. ठीक आहे, या केसमध्ये. So this is the case where IC is equal to IB किंवा IB is equal to IC, which is greater than IA, which is not equal to 0. So this is the condition for symmetric top molecule. Now ही केस, आता मिथिल क्लोराइडची आपण केस कन्सिडर केली होती. मिथिल क्लोराइडच्या केसमध्ये काय होतं? IB is equal to IC, which is greater than IA. असे जे मॉलिक्युल्स असतात सिमेट्रिक टॉप मॉलिक्युल्स, ऑल दीज मॉलिक्युल्स who are symmetrically top, like methyl fluoride, where IB is equal to IC is greater than IA, then such molecules are called as prolate symmetric top molecule. हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. प्रोलेट सिमेट्रिक टॉप मॉलिक्यूल साठी कंडिशन कोणती आहे? IB is equal to IC,
which is greater than IA, and IA is not equal to 0. Okay, so there such type of molecules are called as prolate symmetric molecules. If जर आता या केसमध्ये जसं या केसमध्ये काय होतं, आय बी इक्वल टू आय सी, आय बी इक्वल टू आय सी असतं, म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया अलॉंग वाय ऍक्सिस इज इक्वल टू मोमेंट ऑफ इनर्शिया अलॉंग झेड ऍक्सिस. बट हियर द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट x axis is more than that of y axis and z axis. ओके, जर अशी कंडिशन असेल आय बी इज इक्वल टू आय सी, इट इज लेस दॅन आय ए, समजा लेस दॅन आय ए असेल, देन सच टाइप ऑफ मॉलिक्युल्स आर कॉल्ड ॲज ऑब्लेट मॉलिक्यूल. या मॉलिक्यूलला काय ऑब्लेट मॉलिक्यूल म्हणतात. पण आय बी इक्वल टू आय सी ग्रेटर दॅन आय ए असेल तर काय म्हणतो, प्रोलेट मॉलिक्यूल. आणि आय बी इज इक्वल टू आय सी लेस दॅन आय ए असेल तर इट इज रेफर्ड ॲज ऑब्लेट मॉलिक्यूल. द एक्झाम्पल ऑफ ऑब्लेट मॉलिक्यूल इज बेरियम ट्राय बोरॉन ट्रायक्लोराइड. बोरॉन ट्रायक्लोराइड या मॉलिक्यूल मध्ये एक्स ऍक्सिस या पद्धतीने असतो, म्हणजे एक्स ऍक्सिसच्या अलॉंग एक्स ऍक्सिस रोटेशन करायला जास्त ताकद लागते दॅन वाय ऍक्सिस अँड झेड ऍक्सिस. आणि झेड ऍक्सिस आणि वाय ऍक्सिसला जेवढी झेड ऍक्सिस ला रोटेट करायसाठी या मॉलिक्यूलला जेवढी ताकद लागते, तेवढीच ताकद किंवा तेवढीच एनर्जी किंवा तेवढाच फोर्स कशाला लागतो, वाय ऍक्सिसला लागतो. ओके, म्हणजे वाय ऍक्सिसला रोटेशन करताना जितकी आपल्याला फोर्स लागतो तितकाच फोर्स झेड ऍक्सिसला रोटेट करताना लागतो, पण एक्स ऍक्सिसला रोटेट करताना जास्त फोर्स लागतो. म्हणून आय बी इज इक्वल टू आय सी, इट इज लेस दॅन आय ए, अँड देअरफॉर इफ दिस कंडिशन इज satisfied, then the molecule is called as oblate molecule. For example, boron trichloride. Okay, boron trichloride मध्ये IA it is equal to twice of IB, म्हणजे दुप्पट ताकद लागते आपल्याला. ओके, इज इक्वल टू ट्वाइस IC. ओके, असे जे मॉलिक्युल्स आहे बोरॉन ट्रायक्लोराइड सारखे, याला म्हणतो आपण ऑब्लेट मॉलिक्यूल. ठीक आहे, हे ऑब्लेट झालं आणि प्रोलेट झालं. सिमेट्रिक टॉप मॉलिक्यूलचे दोन एक्झाम्पल, प्रोलेट आणि ऑब्लेट. देन स्पेरिकल टॉप. स्पेरिकल टॉप मध्ये मिथेनचं एक्झाम्पल घेतलं आपण. स्पेरिकल टॉप मध्ये याला आता पहा, मिथेन मध्ये हियर द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ऑफ दिस मॉलिक्यूल, सगळेच जे ऍटम आहेत सारखेच ऍटम आहेत, त्या कार्बनला लागलेले सगळेच ऍटम हायड्रोजन लागलेले आणि टेट्राहेड्रली अरेंज झालेले आहेत. ओके, देअरफॉर इट इज कॉल्ड एज अ स्पेरिकल टॉप मॉलिक्यूल. ऑल द atoms are same around the carbon atom, and here the center of gravity it lies in carbon. या ठिकाणी सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी याची असते. ठीक आहे, कार्बनच्या ठिकाणी म्हणजे इथेच याची सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. आता अलॉंग दिस सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी इफ वी ड्रॉ एक्स ऍक्सिस, वाय ऍक्सिस आणि झेड ऍक्सिस, देन कोणत्याही डायरेक्शननी याला आपण फिरवलं, एक्स डायरेक्शननी सॉरी अलॉंग एक्स ऍक्सिस फिरवा, अलॉंग वाय ऍक्सिस फिरवा, अलॉंग झेड ऍक्सिस फिरवा, वी रिक्वायर सेम फोर्स. देअरफॉर the moment of inertia along all the three axes is equal. Okay, because all the four hydrogen atoms surrounded to this carbon atom are same. सगळे स्पेरिकली सराउंड झालेले आहे कार्बनला स्पेरिकली सराउंड झाले असल्यामुळे कोणत्याही ऍक्सिसच्या भोवती जर तुम्ही हा मॉलिक्यूल रोटेट केला तर तुम्हाला सारखाच फोर्स लागेल, म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया सारखा लागेल. देअरफॉर फॉर सिमेट्री स्पेरिकल टॉप मॉलिक्यूल, okay, where all the moments of inertia are identical. Therefore, in this case, IA is equal to IB is equal to IC. For example, methane. Asymmetric top molecule. These molecules to which the majority of substance belongs. जास्तीत जास्त substances asymmetric top molecules असतात, have all the three moments of inertia different. या molecule मध्ये कोणत्याही डायरेक्शन तुम्ही फिरवलं, along x axis, along y axis and along z axis, तर आपल्याला अलग अलग एनर्जी लागेल किंवा अलग अलग फोर्स लागेल. अँड देअरफॉर इन दिस केस, दॅट इज इन द केस ऑफ असिमेट्रिक टॉप मॉलिक्यूल, IA is not equal to IB is not equal to IC. So this is these are the examples of asymmetric top molecule, that is H2O, vinyl chloride. These are the examples of asymmetric top molecules. Here IA म्हणजे moment of inertia along x axis is not equal to moment of inertia along y axis is not equal to moment of inertia along z axis. So these are the four types of molecules which are classified on the basis of moment of inertia along the three axes. Now, here's our classification. Now, diatomic molecule as a rigid rotor.
we will find now the energy of डायटॉमिक मॉलिक्यूल. डायटॉमिक मॉलिक्यूल म्हणजे काय, दोन ऍटम असलेला मॉलिक्यूल. दोन ऍटम असलेला मॉलिक्यूल ऍज अ रिजिड रोटर. रिजिड रोटर मीन्स व्हॉट? रिजिड रोटर मीन्स सपोज वी कन्सिडर दिस टू ऍटम्स ऑफ दिस मॉलिक्यूल. हा मॉलिक्यूल समजा आपण कन्सिडर केला एबी नावाचा. एबी नावाचा मॉलिक्यूल कन्सिडर केलाय. इथे ए नावाचा एक ऍटम आहे अँड बी इज अनदर ऍटम. ओके, हियर ए इज वन ऍटम अँड बी इज अनदर. सो व्हेन दिस मॉलिक्यूल रोटेट, हा मॉलिक्यूल जेव्हा अलॉंग द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी रोटेट होईल, ओके, अराउंड द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. समजा याची सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी असं नाही की मी तुम्हाला सांगितलं होतं सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी सेंटरलाच असते असं नाही. ओके, तर हा मॉलिक्यूल मोठा आहे तर याच्या जवळपास तो सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आपल्याला मिळेल. सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी समजण्यासाठी एक सांगतो. समजा या पद्धतीचा आपण एक सबस्टन्स घेतला, इकडून मोठा आहे इकडे छोटा आहे समजा या पद्धतीचा. याला समजा आपण फिरवलं तर या मॉलिक्यूलचा सगळेच पार्ट रोटेट होईल एक्सेप्ट दिस पार्ट. एक ऍक्सिस भोवती हा मॉलिक्यूल रोटेट होतो, बरोबर आहे. याला असं फिरवलं समजा आपण, तर या ऍक्सिसच्या भोवती हा जो सबस्टन्स आहे हा फिरेल. हे जे ऍक्सिस आहे किंवा हा जो पॉइंट आहे सगळ्या भोवताली पूर्ण फिरेल हा याच्या भोवती. ठीक आहे, फक्त एवढा पार्ट रोटेट होणार नाही. तर हा जो पॉइंट आहे या पॉइंटला म्हणतो आपण सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. त्याच पद्धतीने हा डायटॉमिक मॉलिक्यूल आपण कन्सिडर केलेला आहे. हा डायटॉमिक मॉलिक्यूल ज्यामध्ये हा बी ॲटम आहे आणि हा ए ॲटम आहे, याची सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी ही ऑफ दिस मॉलिक्यूल लाईज ॲट दिस पॉइंट. या पॉइंटला सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आपण कन्सिडर केला याचा. ठीक आहे, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी म्हणजे काय, त्याला जेव्हा आपण रोटेट करू तेव्हा हा पॉइंट फिरणार नाही, याच्या भोवती हे ॲटम्स हे फिरतील या पॉइंटच्या भोवती किंवा अलॉंग दिस ऍक्सिस, ह्या ज्या ऍक्सिस भोवती हे हा जो मॉलिक्यूल आहे हा रोटेट होईल. सो दिस इज द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. आता आपण रिजिड रोटर विषयी बोलतो. नाव जेव्हा आता प्रॅक्टिकली काय होत असतं, व्हेन अ मॉलिक्यूल रोटेट्स, जेव्हा मॉलिक्यूल रोटेट होत असते, इट हॅज टू टाइप्स ऑफ मोशन, रोटेशनल मोशन ॲज वेल ॲज व्हायब्रेशनल मोशन. म्हणजे हा मॉलिक्यूल रोटेट होताना काय होत असते, व्हायब्रेट पण होत असतो. रोटेट तर होत असतोच पण व्हायब्रेट पण होत असतो. व्हायब्रेट होत असतो म्हणजे काय, हे जवळ येतात दूर जातात, हे जवळ येतात दूर जातात, या पद्धतीने याला व्हायब्रेशन मोशन असं म्हणतात. ठीक आहे, हा मॉलिक्यूल व्हायब्रेट सुद्धा होत असतो. पण आपण असं अज्युम केलाय रिजिड रोटर मध्ये, आपण असं अज्युम करतो की हा मॉलिक्यूल व्हायब्रेट होत नाही, फक्त रोटेट होत आहे. ठीक आहे, आपण रिजिड रोटेटर याचा अर्थ असा मॉलिक्यूल की जो फक्त रोटेट होत आहे, व्हायब्रेट होत नाही. व्हायब्रेट होत नाही याचा अर्थ ए आणि बी मधलं जे डिस्टन्स आहे दॅट इज फिक्स. ओके, ए आणि बी मधलं जे अंतर आहे, जे काही डिस्टन्स आहे दॅट इज फिक्स, बरोबर आहे. कारण हा व्हायब्रेट होत नाही, याची बॉन्ड लेंथ डज नॉट चेंज ऑन रोटेशन. इफ द बॉन्ड लेंथ ऑफ ए मॉलिक्यूल डज नॉट चेंज ऑन रोटेशन, then that molecule, that diatomic molecule is called as rigid rotor. आता या रिजिड रोटर इट इज आयडियल केस ऑफकोर्स, कारण कोणते प्रॅक्टिकली जेव्हा मॉलिक्यूल रोटेट होत असतो तेव्हा तो व्हायब्रेट पण होत असतो. ऍक्च्युली असं होत असतं, पण वी आर अज्युमिंग दॅट द मॉलिक्यूल इज नॉट व्हायब्रेटिंग. दॅट मीन्स द डिस्टन्स बिटवीन ए अँड बी दॅट इज बॉन्ड लेंथ रिमेन्स कॉन्स्टंट. ओके, या कंडिशनला आपण मॉलिक्यूल अज्युम करू राहिला. ओके, नाव आता या मॉलिक्यूलला अज्युम करतो. आता काढून करायला आपण असे जे मॉलिक्यूल्स आहे डायटॉमिक मॉलिक्यूल, जो रिजिड रोटर आहे त्याची आपण एनर्जी काढून राहिलो. ठीक आहे, आता रिजिड रोटर आहे म्हणजे याचं जे बॉन्ड लेंथ आहे इट डज नॉट चेंज, मीन्स आर ओ, ही जी व्हॅल्यू आहे आर ओ, हे जे डिस्टन्स आहे इट डज नॉट चेंज ऑन रोटेशन. ओके, सो ड्यू टू रोटेशन द सेंट्रिफ्युगल फोर्स डेव्हलप्स इन द मॉलिक्यूल. ड्यू टू दिस फोर्स बॉन्ड गेट्स elongated. Such molecule is called as non-rigid rotor. समजा व्हायब्रेट होत असेल, रोटेशन होत असताना समजा तो मॉलिक्यूल व्हायब्रेट होत असेल तर त्याला आपण नॉन रिजिड रोटर म्हणतो. पण हा रिजिड रोटर आपण कन्सिडर करतोय आपण, इथे बॉन्ड लेंथ डज नॉट चेंज, याच्यामध्ये बॉन्ड लेंथ डज नॉट चेंज ड्युरिंग रोटेशन. सच मॉलिक्यूल इज कॉल्ड एज रिजिड रोटर. इट इज अ हायपोथेटिकल केस. आपण अज्युम करतोय म्हणजे हायपोथेटिकल केस आहे. नाव कन्सिडर दिस मॉलिक्यूल. हा मॉलिक्यूल कन्सिडर केला ज्याचे दोन ऍटम आहे. ए बी मॉलिक्यूल कन्सिडर केला, त्याच्यातला एक ऍटमला ए नाव दिलं, दुसऱ्या ऍटमला बी नाव दिलं. ए चं मास समजा M1 आहे, बी चं मास समजा M2 आहे, अँड द डिस्टन्स ऑफ ऍटम ए फ्रॉम सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी इज R1. Distance of atom A from this center of gravity is R1 and distance of this atom B
फ्रॉम सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी इज R2. ओके, एकाचं डिस्टन्स R1 आहे आणि एकाचं डिस्टन्स बीचं डिस्टन्स सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी पासून R2 आहे. ओके, द टोटल डिस्टन्स बिटवीन A अँड B दॅट इज द बॉन्ड लेंथ इट इज इक्वल टू R0. ओके, या पद्धतीने. अँड व्हॉट इज G? G इज द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. हा, समजा आता सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीला काय असते, सिस्टीम बॅलन्स असते. जेव्हा रोटेट होत असते तेव्हा ती सिस्टीम बॅलन्स होत असते. Therefore, there is a condition for this center of gravity, that is, at center of gravity, where the system is balanced, we can write m1 r1. m1 म्हणजे mass of this atom, that is m1, into distance of this from the center of gravity, that is r1. m1 r1 is equal to m2 r2. Okay, atomic molecule consider केला, त्याच्या सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीची जी कंडिशन असते, कारण त्या सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीला सिस्टीम बॅलन्स असते. आपण कोणताही एक मॉलिक्यूल घेतला किंवा कोणताही एखादा ऑब्जेक्ट घेतला, तिथे एक पॉइंट असा असतो की त्या पॉइंटला आपण असं पकडलं तर ते सिस्टीम पूर्ण बॅलन्स होते किंवा म्हणजे सिस्टीम बॅलन्स होते किंवा स्टेडी होते. ठीक आहे, समजा पेन जरी घेतला आपण, तर पेन मध्ये एक ना एक पॉइंट असा असेल की तिथे आपण समजा बोट ठेवलं त्या पॉइंटवरती, तर पेन आपल्या त्या बोटावर उभी राहील. असा एक पॉइंट असतो, त्याला सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी म्हणतात. तर त्या पॉइंटला कोणती कंडिशन असते? त्या पॉइंटला कंडिशन ही असते की m1 r1, m1 म्हणजे या ॲटमचं मास into distance of this atom from center of gravity, that is r1, is equal to m2 into r2. So this is the condition at the center of gravity. Now we know that r1 plus r2 काय झालं आहे, is equal to r0. Okay, r1 plus r2 is equal to r0, or we can write it as r2 is equal to r0 minus r1. Okay, now putting this in equation 1. इक्वेशन 1 कोणतं होतं आपलं, हे m1 r1 is equal to m2 r2. यामध्ये काय पुट करायचं आपल्याला, r2 is equal to r0 minus r1. r2 is equal to m1 r1 is equal to m2 into r2 च्या ठिकाणी काय ठेवलं आपण, r0 minus r1. ओके, there m1 r1 is equal to m2 r0, यानी मल्टिप्लाय करून घ्या, m2 r0 minus m2 r1. ओके, आता हे r1 आहे, हे एका साइडला आणू आपण. पहा, m1 r1 प्लस m2 r1 इज इक्वल टू m2 r0. ठीक आहे, m2 r0. देअरफॉर आता ह्या r1 कॉन्स्टंट आहे, इथे कॉमन आहे, इथे r1 म्हणजे ब्रॅकेट मध्ये काय राहील, m1 प्लस m2 इंटू r1 इज इक्वल टू m2 r0. देअरफॉर r1 इज इक्वल टू काय होईल मग, m2 अपॉन m1 प्लस m2 इंटू r0. r1 is equal to m2 upon m1 plus m2 into r0. आता जसं आपण r1 काढला इथे, त्याच पद्धतीने समजा तुम्ही इथे हॅलो, हा, कोणाची घेऊन घेणं कोणी असेल, कोणते सर आहेत, फोन दे, फोन दे. हा. लेक्चर चालू. minutes back. हॅलो 15. हॅलो हॅलो हॅलो
हा, तर हे R2 जसं काढलं आपण, इट इज इक्वल टू R2 जसं काढलं तसं R1 सुद्धा काढता येतं. म्हणजे R1 मध्ये काय करू आपण, R0 मायनस R1, R0 मायनस R2 होईल. ठीक आहे, जसं इथे R2 काढलं तसं R1 इज इक्वल टू काय होईल, R0 मायनस R2. मग इथे जर पुट केलं तर सिमिलरली वी कॅन ड्रॉ R2 साठी हे रिलेशन आपल्याला मिळेल. R2 इज इक्वल टू M1 अपॉन M1 प्लस M2 इंटू R0. ठीक आहे, या पद्धतीने वी हॅव find out the value of R1 and or R2. Okay. Now we know that the moment of inertia about G is given by, आपल्याला सुरुवातीला मी पहिल्या लेक्चरला सांगितलं होतं मोमेंट ऑफ इनर्शिया आय ची व्हॅल्यू कशी काढायची ते. डायटॉमिक सिस्टीम जर राहिली तर आय कसा फाइंड आउट करायचं तुम्हाला सांगितलं मी, की M1 इंटू R1 स्क्वेअर प्लस M2 इंटू R2 स्क्वेअर, I is equal to M1 R1 स्क्वेअर प्लस M2 R2 स्क्वेअर, हे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, दॅट इज मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट G इज इक्वल टू M1 R1 स्क्वेअर प्लस M2 R2 स्क्वेअर. आता या R1 ची आणि R2 ची व्हॅल्यू इथे पुट करू आपण, दॅट इज I इज इक्वल टू, हॅलो आवाज येत आहे ना, हॅलो आवाज येत आहे. Yes, sir. आता या R1 च्या ठिकाणी आपण ही व्हॅल्यू पुट केली, R2 च्या ठिकाणी ही व्हॅल्यू पुट केली या इक्वेशन मध्ये. सो फायनली वी गेट, हे व्हॅल्यू पुट केल्यानंतर ह्या व्हॅल्यू पुट केल्या आपण इथे, आपल्याला काय मिळेल मग, इज इक्वल टू R0 स्क्वेअर M1 M1 M2, म्हणजे डिनॉमिनेटर सारखं आहे म्हणजे त्यामुळे याची एडिशन होऊन जाईल. R0 स्क्वेअर इंटू M1 M2 इंटू M1 प्लस M2. M1 M2 इथून कॉमन काढला आपण, M1 M2 दोन्ही मधून कॉमन निघतो. ठीक आहे, R0 स्क्वेअर सुद्धा दोन्ही याच्यामधून कॉमन निघतो. हे कॉमन काढलं, वरती काय राहिलं M1 प्लस M2 आणि खाली काय आहे M1 प्लस M2 चा स्क्वेअर. M1 प्लस M2 आणि स्क्वेअर कॅन्सल होऊन जाईल. वी गेट M1 M2 अपॉन M1 प्लस M2 इंटू R0 चा स्क्वेअर. Therefore this term, that is M1 M2 upon M1 plus M2, this term it is called as reduced mass. याला काय म्हणतो आपण, reduced mass, and it is denoted by mu. Okay, therefore we can write it as I is equal to mu into R0 square. What is R0? It is the bond length. R0 म्हणजे काय, bond length, that is the distance between two atoms, that is A and B चा square. So finally we get moment of inertia, that is I is equal to mu. Mu म्हणजे काय झालं, reduced mass into R0 square. Okay, या पद्धतीचं एक्सप्रेशन मिळालं. So this is the expression for moment of inertia for a diatomic rigid molecule. Okay, त्याला एक्सप्रेशन मिळालं diatomic rigid molecule साठीचं. Okay, now हे एक्सप्रेशन झालं डायटॉमिक रिजिड मोमेंट ऑफ इनर्शियाचं फॉर डायटॉमिक रिजिड मॉलिक्यूल, दॅट इज I इज इक्वल टू म्यू इंटू R0 चा स्क्वेअर. हे रिड्यूस मास ऑफ द सिस्टीम. नाउ रोटेशनल एनर्जी लेवल फॉर सच अ सिस्टीम इज गिवन बाय, हे जे काढलं आहे EJ इज इक्वल टू हाफ इंटू I ओमेगा स्क्वेअर. ओके, हाफ इंटू I म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया इंटू ओमेगा स्क्वेअर. ओमेगा म्हणजे काय, अँग्युलर वेलॉसिटी. ओके, हे जे एक्सप्रेशन इथे दिसत आहे तुम्हाला, इट इज फ्रॉम क्वांटम मेकॅनिक्स. हे क्वांटम मेकॅनिक्स पासून रिलेशन आहे की रोटेशनल एनर्जी लेवल जे असतात त्यांची जी एनर्जी असते ती एनर्जी किती असते, EJ इज इक्वल टू EJ. जे म्हणजे काय, इट इज अ रोटेशनल क्वांटम नंबर. जे इज द रोटेशनल क्वांटम नंबर. तर याची जी एनर्जी असते ती किती असते, हाफ इंटू मोमेंट ऑफ इनर्शिया इंटू ओमेगा स्क्वेअर. ओके, नाउ दिस वी कॅन राईट इट ॲज I ओमेगा स्क्वेअर, I ओमेगा स्क्वेअर डिवायडेड बाय ट्वाइस I कॅन्सल झाला तर हेच मिळेल, पण याला आपल्याला या पद्धतीने लिहिता येतं. ओके, दिस कॅन बी रिटन ॲज I स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर म्हणजे I इंटू ओमेगा स्क्वेअर अपॉन ट्वाइस I. Okay, but what is moment of inertia into angular velocity? Moment of inertia into angular velocity is nothing but a angular momentum. Angular momentum is equal to moment of inertia into angular velocity. So this I into omega is equal to L लिहिलाय आपण.
एल म्हणजे काय, अँग्युलर मोमेंटम. मग आय इंटू ओमेगाच्या ठिकाणी एल लिहिलं म्हणजे एल स्क्वेअर झालं इथे, डिवायडेड बाय ट्वाइस आय. सो दिस इज द एक्सप्रेशन फॉर द एनर्जी लेवल अकॉर्डिंग टू क्वांटम मेकॅनिक्स. ओके, हे सांगितलंच मी तुम्हाला की आय इज मोमेंट ऑफ इनर्शिया आहे, ओमेगा इज अँग्युलर वेलोसिटी. सो अकॉर्डिंग टू क्वांटम मेकॅनिक्स द अँग्युलर मोमेंटम इज क्वांटाइज्ड. म्हणजे अँग्युलर मोमेंटम जे असते, हे अँग्युलर मोमेंटम आहे म्हणजे एल जे आहे हे क्वांटाइज असते. क्वांटाइज मीन्स फिक्स असते. प्रत्येक एनर्जी लेवलसाठी तो अँग्युलर मोमेंटमची व्हॅल्यू फिक्स. सो इट इज क्वांटाइज अँड इट इज गिवन बाय एल इज इक्वल टू अंडर रूट ऑफ जे इंटू j plus 1 into h upon 2 pi. Okay, this expression is also from quantum mechanics, that is angular momentum is equal to under root of j into j plus 1 into h upon 2 pi. आता हा j काय आहे मी तुम्हाला सांगितलं, j it is the rotational quantum number and its values lies or and its value varies from 0. Okay, 0, 1, 2, 3, 4, 5 etc. It is okay. These are the होल नंबर्स, सगळे होल नंबर्स राहील, फ्रॅक्शन काही राहणार 1/2 1/3 3/4 अशा काही व्हॅल्यू राहणार नाही. जेची व्हॅल्यू इट इज ऑलवेज अ होल नंबर, दॅट इज इट मे बी 0, इट मे बी 1, इट मे बी 2, इट मे बी 3 एक्सेट्रा. ओके, सो व्हॉट इज जे, जे इट इज द रोटेशनल क्वांटम नंबर हॅव्हिंग these values. Now substituting these values in equation 6 we get, या इक्वेशन मध्ये आपण हे टाकलं म्हणजे एलची व्हॅल्यू, एलचं जे व्हॅल्यू आहे ती आपण या इक्वेशन मध्ये टाकली, काय मिळेल आपल्याला का, इजे इज इक्वल टू एलचा स्क्वेअर होता म्हणजे हे ब्रॅकेट चाललं जाईल पूर्ण, सॉरी स्क्वेअर रूट चाललं जाईल म्हणजे काय राहील, इजे इज इक्वल टू जे इंटू जे प्लस 1 इंटू एच स्क्वेअर झाला इथे, डिवायडेड बाय 2 ऑलरेडी इथेच आहे आणि एल स्क्वेअर म्हणजे त्याचा 4 होऊन जाईल, 4 पाय स्क्वेअर होईल, 4 पाय स्क्वेअर इंटू 2 म्हणजे काय झालं 8 पाय स्क्वेअर इंटू हा आय जो आहे तो आय इथे दिला आहे. सो दिस इज द एक्सप्रेशन फॉर द rotational energy level. Okay, according to quantum mechanics, that is Ej is equal to j into j plus 1 into h square upon 8 pi square I, किंवा याला असं लिहिता येते h square 8 pi square I, h square 8 pi square I into j plus 1. Okay, j into j plus 1. So this is the energy of rotational level. रोटेशनल एनर्जी लेवल जी आहे त्याची जे एनर्जी आहे त्याच्यासाठीचं जे एक्सप्रेशन आहे ते काय आहे, Ej इज इक्वल टू एच स्क्वेअर अपॉन 8 पाय स्क्वेअर आय इंटू जे प्लस 1. ओके, जे इंटू जे प्लस 1. सो आता हे एनर्जी आहे आपल्याला जे मिळाले, हे काय एनर्जी मिळाली आपल्याला कशाची, रोटेशनल एनर्जी लेवलची एनर्जी मिळाली आहे फॉर रिजिड रोटर. तर दिस एनर्जी इज इन जूल. लक्षात ठेवायचं की ही जी एनर्जी मिळाली आपल्याला, ही एनर्जी कशामध्ये मिळाली आहे, जूल मध्ये. ओके, ही जी एनर्जी मिळाली आहे ती जूल मध्ये मिळालेली आहे. सो दिस एनर्जी ऑफ रिजिड रोटर, दिस इज द एनर्जी ऑफ द रिजिड रोटर. पुटिंग द व्हॅल्यू ऑफ जे वी कॅन कॅल्क्युलेट द एनर्जी ऑफ व्हेरियस लेवल. म्हणजे जे इक्वल टू 0 ही जे लेवल आहे याची एनर्जी काढता येते, कारण काय आपण जे इक्वल टू 0 पुट केलं आपण या इक्वेशन मध्ये, तर आपल्याला एनर्जी ऑफ दिस रोटेशनल लेवल वी कॅन कॅल्क्युलेट. जे इज इक्वल टू 0 या रोटेशनल एनर्जी लेवलची एनर्जी काढायची असेल तर काय पुट करायचं आपण, जे इज इक्वल टू 0. मग जे इज इक्वल टू 0 जर पुट केलं तुम्ही इथे, तर E0 इज इक्वल टू इथे E0 इज इक्वल टू काय, जे इज इक्वल टू 0 म्हणजे पूर्ण टर्म 0 होत आहे, देअरफॉर एनर्जी इज 0. ओके, रोटेशनल एनर्जी लेवल फॉर 0th रोटेशनल एनर्जी लेवल इज 0. तसंच जे इज इक्वल टू 1 पुट केलं तर काय एनर्जी मिळेल तुम्हाला, जे इज इक्वल टू 1 पुट करा, 1 इंटू 1 प्लस 1 म्हणजे 2, म्हणजे कोणती मिळेल 2h स्क्वेअर अपॉन 8 पाय स्क्वेअर आय. बरोबर आहे, 2h स्क्वेअर अपॉन 8 पाय स्क्वेअर आय. दिस इज द एनर्जी ऑफ जे इज इक्वल टू 1 रोटेशनल एनर्जी लेवल. सिमिलरली आपल्याला जे इज इक्वल टू 2 साठी पण एनर्जी काढता येते. जे इज इक्वल टू 2 इज इक्वल टू जे इज इक्वल टू 2 याची एनर्जी कशी जाईल, E2 इज इक्वल टू, इथे 2 ठेवले आपण, 3 होईल, 3 2 2 6 म्हणजे 6h स्क्वेअर अपॉन 8 पाय स्क्वेअर आय. बरोबर आहे, जे इज इक्वल टू 3 पण ठेवता येईल तुम्हाला, जे इज इक्वल टू 3 ठेवल्यानंतर याची एनर्जी काय येईल,
12h square upon 8 pi square I. So in this way, we can calculate the energy of different rotational level. प्रत्येक रोटेशनल लेवलची आपल्याला या पद्धतीने एनर्जी काढता येतं. बाय पुटिंग द व्हॅल्यू ऑफ जे वी कॅन फाइंड आउट द एनर्जी ऑफ each rotational energy level. Okay, प्रत्येक rotational energy level ची एनर्जी आपल्याला काढता येते. सो दिस क्लिअरली शोज दॅट याच्यावरून काय लक्षात येतं, जशी जशी जे ची व्हॅल्यू वाढून राहिली आहे, जशी जशी जे ची व्हॅल्यू वाढून राहिली आहे, एनर्जीचं सेपरेशन जे आहे ते काय होऊन राहिलं आहे, वाढून राहिलं आहे. ठीक आहे, एनर्जी सेपरेशन म्हणजे दोन एनर्जी मधला जो गॅप आहे तो काय होत आहे, वाढून राहिला. ठीक आहे, दिस क्लिअरली शोज दॅट ऍज द व्हॅल्यू ऑफ जे गोज ऑन इन्क्रीजिंग, जसं जसं जे ची व्हॅल्यू आपण वाढवत आहोत तस तसं इथे आपल्याला हा डिफरन्स वाढत आहे ना. 6चे 12 झाले, 6च्या आधी 2 होते, 2च्या आधी 0 होते, 0 2 6 12 या पद्धतीने. सो द सेपरेशन ऑफ एनर्जी लेवल ऑल्सो गोज ऑन इन्क्रीजिंग. द फ्रिक्वेन्सी, हा ऍक्च्युली आता स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये आपण काय करत असतो की जे एनर्जी आहे ती एनर्जी आपण जूल मध्ये घेत नाही. द एनर्जी इज in case of spectroscopy it is expressed in terms of centimeter inverse. त्याला आपण सेंटीमीटर इन्व्हर्सच्या फॉर्म मध्ये घेतो. आपल्याला माहिती आहे स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये एनर्जी कॅन बी एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ लॅम्बडा. लॅम्बडाच्या टर्म मध्ये आपण एनर्जी एक्सप्रेस करू शकतो, फ्रिक्वेन्सीच्या टर्म मध्ये आपण एनर्जी एक्सप्रेस करू शकतो, किंवा वेव्ह नंबरच्या टर्म मध्ये सुद्धा आपण एनर्जी एक्सप्रेस करू शकतो. तर आपण इथे काय करतोय, याची फ्रिक्वेन्सीच्या किंवा वेव्ह नंबरच्या टर्म मध्ये आपण ही एनर्जी एक्सप्रेस करतो. तर वेव्ह नंबरच्या टर्म मध्ये जर आपल्याला ही आता जूलच्या टर्म मध्ये, आता वेव्ह नंबरच्या टर्म मध्ये जर आपल्याला एनर्जी एक्सप्रेस करायची असेल तर काय करावं लागेल, याला सेंटीमीटर इन्व्हर्स मध्ये कन्वर्ट करावं लागेल. सेंटीमीटर इन्व्हर्स मध्ये म्हणजे न्यू बार मध्ये कसं कन्वर्ट करू आपण, आपल्याला हा फॉर्म्युला माहिती आहे की E इज इक्वल टू एच इंटू न्यू. प्लांक्स क्वांटम थेअरीनुसार एनर्जी इज इक्वल टू प्लांक्स क्वांटम इंटू न्यू. न्यू म्हणजे फ्रिक्वेन्सी. व्हॉट इज फ्रिक्वेन्सी? Frequency, that is nu, is equal to c upon lambda. Okay, c upon lambda is equal to nu. Therefore E is equal to hc upon lambda. We know that 1 upon lambda is nothing but a wave number. 1 upon wavelength म्हणजेच wave number, it is denoted by nu bar. Okay, therefore 1 upon lambda म्हणजे nu bar. Therefore it is we can write it as E is equal to h into c. 1 upon lambda म्हणजे काय, nu bar. सो न्यू बार. ओके, म्हणजेच एनर्जी इज इक्वल टू एच सी इंटू न्यू बार. आता न्यू बार इट इज नथिंग बट अ वेव्ह नंबर. ओके, न्यू बार म्हणजे काय, वेव्ह नंबर, आणि वेव्ह नंबरचं युनिट काय असतं, सेंटीमीटर इन्व्हर्स. ओके, म्हणजे आपल्याला एनर्जीला सेंटीमीटर इन्व्हर्स मध्ये जर कन्वर्ट करायचं असेल तर काय करावं लागेल, याला एनर्जीला कशाने डिवाइड करावं लागेल, एच अपॉन एच इंटू सी. ठीक आहे, एच इंटू सी ने आपल्याला एनर्जीला डिवाइड करायला. तेच आता इथे इजेच्या ठिकाणी आपण हे लिहिलंय, एनर्जीच्या ठिकाणी एच सी इंटू न्यू बार लिहिलाय इज इक्वल टू एच स्क्वेअर 8 पाय स्क्वेअर आय इंटू जे प्लस 1. देअरफॉर न्यू बार इज इक्वल टू काय होऊन जाईल, एच अपॉन, याला इकडे आणलं एच सी ला, एक एच कॅन्सल झाला, सो एच अपॉन 8 पाय स्क्वेअर आय इंटू सी. सी ला इथे आणला आपण. ओके, सो दिस इज द एक्सप्रेशन ऑफ एनर्जी इन टर्म्स ऑफ सेंटीमीटर इन्व्हर्स. हे एनर्जीचं एक्सप्रेशन झालं इन टर्म्स ऑफ सेंटीमीटर इन्व्हर्स किंवा वेव्ह नंबर. ओके, याचं जे युनिट आहे काय, सेंटीमीटर इन्व्हर्स. देअरफॉर वी कॅन राईट इट लाईक दिस. या टर्मला आपण एच अपॉन 8 पाय स्क्वेअर आय सी जे आहे, हे दिस टर्म इज कॉन्स्टंट, कारण यामध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया कॉन्स्टंट, सी म्हणजे वेलॉसिटी ऑफ लाईट, पाय कॉन्स्टंटच आहे, 8 सुद्धा कॉन्स्टंट आहे, आणि एच म्हणजे प्लांक्स कॉन्स्टंट आहे. This term is constant, and instead of this term we can use a letter b. Okay, therefore we can write it as nu bar is equal to b. b याच्या ठिकाणी आपण b घेतला, b into j plus 1. What is b? b ला म्हणतात रोटेशनल कॉन्स्टंट. ओके, where b is equal to काय असते, h upon 8 pi square ic. b is equal to h upon 8 pi square ic. It is called as rotational constant. ओके, त्याला रोटेशनल कॉन्स्टंट. सो दिस इज द एनर्जी, ही जे आहे एक्सप्रेशन काढलं, दिस इज द एनर्जी ऑफ रिजिड रोटर इन टर्म्स ऑफ सेंटीमीटर इन्व्हर्स किंवा वेव्ह नंबर. आणि याच्या आधी जी काढली होती आपण एनर्जी, ही दिस इज द एनर्जी ऑफ रिजिड डायटॉमिक रिजिड रोटर इन टर्म्स ऑफ जूल.
म्हणजे जूलच्या टर्म मध्ये डायटॉमिक रिजिड रोटरची एनर्जी किती h स्क्वेअर 8π² अपॉन h² 8π² r इंटू जे प्लस 1 आणि इन टर्म्स ऑफ सेंटीमीटर इनवर्स एनर्जी काय बी बी म्हणजेच हे इंटू जे प्लस 1 ओके सो वेअर बी इज h अपॉन 8π² ic it is called as rotational constant okay so this is the expression for the energy of diatomic rigid rotor. So now the selection rule for rotational spectroscopy ची सिलेक्शन रूल काय आहे म्हणजे रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपी कोणत्या मॉलिक्युल्स दाखवते तेच मॉलिक्युल रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपी दाखवतात ज्याला परमनंट डायपोल मोमेंट आहे मी तुम्हाला सांगितलं पहिले फॉर एनी मॉलिक्युल टू शो रोटेशनल स्पेक्ट्रा इट मस्ट हॅव परमनंट डायपोल मोमेंट त्याला परमनंट डायपोल मोमेंट असला पाहिजे दुसरी कंडिशन आहे द ट्रान्झिशन इज अलाउड ओनली इफ द चेंज इन रोटेशनल क्वांटम नंबर इज युनिटी म्हणजे दोन रोटेशनल एनर्जी लेवल मध्ये म्हणजे 0 पासून 1 पर्यंत जर ट्रान्झिशन होत असेल किंवा 1 पासून 2 पर्यंत ट्रान्झिशन होत असेल किंवा 2 पासून 1 पर्यंत जर ट्रान्झिशन होत असेल याचाच अर्थ डेल्टा जे इज इक्वल टू प्लस मायनस 1 जर होत असेल तरच ते ट्रान्झिशन फिजिबल म्हणजे पॉसिबल आहे नाहीतर दुसरे जे ट्रान्झिशन आहे ते ट्रान्झिशन पॉसिबल नाही म्हणजे कंडिशन कोणती आहे फॉर दॅट इज डेल्टा जे इज इक्वल टू प्लस मायनस 1 जर असेल where delta j is equal to plus 1 it corresponds to absorption of radiation while delta j is equal to minus 1 corresponds to emission of radiation it means that the transition from 0 to 1 0 to 2 हे ट्रान्झिशन पॉसिबल नाही ना 0 to 1 1 to 2 2 to 3 असे जे ट्रान्झिशन्स आहेत तेच फक्त अलाउड आहे बाकीचे जे ट्रान्झिशन आहे 0 to 2 म्हणा किंवा 1 to 3 म्हणा हे ट्रान्झिशन असेल तर रोटेशनल स्पेक्ट्रा मिळणार नाही म्हणजे तेच ट्रान्झिशन पॉसिबल आहे ज्यामध्ये डेल्टा जे इज इक्वल टू plus minus 1 okay so this is all about the selection rule and expression for the energy of rotational diatomic rigid rotor okay so with this we can finish the lecture this lecture because time is over ठीक आहे कोणाला काही डाऊट आहे